देशातील कानाकोपऱ्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक व गुन्हेगारी वृत्तांचा सडेतोड आणि रोखठोक आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच एबी न्यूज मराठीला आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. अक्का फाउंडेशनचे हजारो पालकांनी डोळ्यात अश्रू घेऊन मानले आभार. जिवंतपणी आई बापाला जीव लावा व्याख्याते वसंत हंकारे यांनी विद्यार्थ्यांना दिले संस्काराचे धडे. आपल्यावर सर्वात जास्त प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आपले आईबाप होय. आपल्या आईबापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, कारण आईबापाचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आईबाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाहीत याची जाणीव ठेवा असे विचार सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांनी मांडले. येथील वृंदावन मंगल कार्यालयात अक्का फाउंडेशनच्या वतीने आयोजित आईबाप समजून घेताना कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावर भाजपचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, गटशिक्षण अधिकारी सुरेश गायकवाड, संघयोग कमिटीचे अध्यक्ष शेषेराव ममाळे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, शहराध्यक्ष वीरभद्र स्वामी, दत्ता मोहळकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रल्हाद बाहेती, युवक शहराध्यक्ष तमा माडीबोणे आदी उपस्थित होते. तर मी संपदा लखादिवे महाराष्ट्र विद्यालयामध्ये इंग्रजी विषयाची शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज अक्का फाउंडेशनतर्फे आई बाप समजून घेताना श्री वसंत हकारे सर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. आम्ही आमच्या विद्यालयातील मुलींना शाळेपासून मंगल कार्यालयापर्यंत चालत रांगेमध्ये इथं आणले. मुली एवढ्या दमल्या होत्या की त्यांची बसण्याची मानसिकता नव्हती, पण जेव्हा व्याख्यानाला सुरुवात झाली त्यांच्यामध्ये एवढा उत्साह संचारला आणि अक्षरशः एक तास संपला तरी त्यांनासुद्धा कळालं नाही की व्याख्यान आपलं कधी संपलं. खरं तर आजच्या पिढीला ही गरज आहे. आई वडील यांचे महत्त्व सगळ्यांना माहिती आहे, पण ते समजून घेऊन लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमच्या मुलींना आज आई म्हणजे काय, वडील म्हणजे काय हे समजल्यासारखं इथे जाणवतं. त्यांच्या मनाने ठाम निश्चय केला की मी माझ्या आई वडिलांची मान कधीच खाली जाऊ देणार नाही आणि चुकीच्या मार्गावर कधीच चालणार नाही, जे की आजच्या पिढीसाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि हे जे आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून या मुलींच्या मनामध्ये ही एक नव चैतन्य, नव प्रेरणा निर्माण झालेली आहे. खरंच हकारे सरांचे खूप खूप धन्यवाद. माझे नाव मोनिका भुजंग सोळंके, मी महाराष्ट्र विद्यालय शाळेत शिकते. आम्हाला वसंत अहंकार यांचे व्याख्यान ऐकून आईबाप म्हणजे काय हे कळाले. विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा रात्री पप्पा झोपले त्या रात्री गेलो तरी आपल्या पप्पाच्या अंगावर बनेल फटके राहते आणि रात्री त्यांच्या घामाने सगळं अंग घडत झालेलं असतं तरी आपल्याला असे खुश ठेवतात म्हणजे ते पप्पाच असतेच. धन्यवाद. माझे नाव लाटेकडी जेवीरा अहमद आहे. मी महाराष्ट्र विद्यालय ह्या शाळेत शिकते. आज आम्हाला आईबाबाचे महत्त्व कळले. आईबाबा आमच्यासाठी काय आहे ही आम्हाला कळले. आत्तापर्यंत आम्हाला आईबाबावर काय, आईबाबावर आम्ही प्रेम जितके करत होते त्याच्यावर जास्त आत्ता आम्ही आत्ता करतो. आणि आज आम्हाला आईबाबाचे संपूर्ण महत्त्व कळले. आम्ही आईबाबाच्या डोळ्यात किती अश्रू बघितलो पण आम्हाला कळत नव्हते. आज आमच्या डोळ्यावर अश्रू आल्यावर आम्हाला आईबाबाचे महत्त्व कळले. मोरे सपना गोविंद. आजचे हे व्याख्यान आई बाप समजून घेताना हे व्याख्यान आयोजित निलंग्यामध्ये करण्यात आलं होतं. या व्याख्यानाचे प्रमुख वक्ते वसंत हंकारे सर होते. यामधून आम्हाला समजलं की आईवडिलांचे नेमके कष्ट काय असतात आणि आईवडिलांनी मुलांवर संस्कार केल्यानंतर मुलांनी चुकीच्या वागण्यामुळं याचा परिणाम डायरेक्ट आपल्या आईवडिलांवर कसा होतो व त्याचा परिणाम आपल्या वागण्याच्या चुकीच्या परिणामाचा डायरेक्ट परिणाम हा समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या आईवडिलांवर होतो व त्यातूनच आपल्या आईवडिलांबरोबरच आपलं व समाजाचं खच्चीकरण केलं जातं. हे न करता आपण आईवडिलांच्या विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी लहानपणापासूनच आपण प्रयत्न केले पाहिजेत व त्यातूनच आपण आईवडिलांचा मान सन्मान आणि आईवडिलांचे जे काही आपल्याबद्दलचे स्वप्न आहेत ते आपण साकार करण्यास आपण मदत केली पाहिजे. एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. पालक म्हणून माझी माझ्या मनातली अशी भावना आहे की भैयांनी वेळोवेळी हा कार्यक्रम म्हणजे आणला पाहिजे निलंग्यामध्ये. आज जो कार्यक्रम आणला त्यामधून ज्या मुलींच्या मनामधले आई वडील झोपलेले होते किंवा त्यांच्या नजरेवर पडदा आला होता की आई काय असते, वडील काय असते, त्यांच्या मनामध्ये जी भावना होत्या
ते भावना जागी केले, त्याच्याबद्दल मी भैयासाहेबांचे खूप खूप आभार मानते. आणि प्रत्येक वेळेस हा कार्यक्रम भैयांनी आणखीन एक दोन वेळेस तरी हा कार्यक्रम निलंग्यामध्ये मोठ्या प्रमाणात घ्यावा आणि त्याचं पुरणवसन व्हावं असं मला वाटतंय. मी पालक म्हणून त्यावेळेस हे व्याख्यान होत होतं, त्यावेळेस वसंतकरांनी पालकांना बोलले होते, तुमची लेख तुम्हाला मिठी मनात तुमच्या डोळ्यात असू होते, काय त्यावेळेस भावना तुम्हाला निर्माण झाली? त्यावेळेस माझ्या मनामध्ये अशा भावना निर्माण झाल्या, पहिली वेळेस ज्यावेळेस ती मला मिठी मारली त्यावेळेस तर पहिल्यांदा मला माझी आई आठवली की आमच्या काळामध्ये जे आत्ताच्या मुलांमध्ये जी भावना आहेत त्यावेळेस ते भावना आमच्या मनात नव्हत्या. आई आणि वडील म्हणले की आम्हाला जगात काहीच दिसत नव्हतं, पण आताच्या मुलांना शिक्षणाशिवाय आई वडील सुद्धा त्या शिक्षणापुढे त्यांना दिसत नाहीत. पण त्यांचा तो दोष नाही आहे, हे जे सोशल मीडियावर जे सगळे चाललेला प्रकार आहे त्याच्यामधून त्या जे मुलींवर हे होत आहेत त्याचे जे काय म्हणतात परिणाम होत आहेत ते नको व्हायला नको आहेत. जी मुली हे कार्यक्रम अख्खा फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात आला होता, केला गेला होता, तर तुम्हाला त्याविषयी काय म्हणायचं? मला अख्खा फाउंडेशनचे खूप आभार मानायचे आहेत एक आई म्हणून की ज्या म्हणजे मुलींसाठी हा कार्यक्रम खूप छान होता आणि हा कार्यक्रम प्रत्येक वेळेस घेतला पाहिजे. आणि त्यांनी हा कार्यक्रम घेतल्यामुळे मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते एक आई म्हणून. थँक्यू अक्का फाउंडेशन, त्यांच्यामुळे आम्हाला खूप छान असं व्याख्यान ऐकायला भेटलं, खूप छान अनुभव आला आम्हाला. आम्हाला कळालं आमचा बाप काय असतो, आई काय असते, ते आमच्यासाठी काय काय करतात ते आम्हाला कळलं, त्यामुळे थँक्यू अक्का फाउंडेशन. माझे नाव सोमवंशी अस्मिता गोविंद, मी महाराष्ट्र विद्यालय या विद्यालयात शिकते. आज अक्का फाउंडेशनतर्फे वृंदावन मंगल कार्यालय इथे हंकारी सरांचा व्याख्यान झाला, त्यातून आज आम्हाला खरे आई बाप कळले, ते आमच्यासाठी किती कष्ट करतात, आम्हाला शिकवण्याची त्यांची किती धडपड असते हे मला आज त्यांच्या व्याख्यानातून कळले. थँक्यू. माझे नाव येळीकर दर्शना अविनाश, मी इयत्ता 9वीमध्ये शिकते आणि आम्ही येथे महाराष्ट्र विद्यालय या शाळेतून आलो आहोत. आज अक्का फाउंडेशनतर्फे वसंत अहंकारी सरांचं व्याख्यान घेण्यात आलं, त्यामध्ये त्यांनी आईबाप समजून घेताना ज्या भावना व्यक्त केल्या त्यामध्ये मला आईपेक्षा वडिलांच्या भावना सांगताना डोळ्यातून अश्रू येत होते, कारण वयाच्या 3र्या वर्षी माझ्या डोक्यावरून वडिलांचे छत्र गेले. त्यावेळेस माझ्या आईने माझी आई माझ्यासोबत बल पाठिंबा करून उभी राहते. मला त्यांचे व्याख्यान सांगताना आई वडिलांचे महत्त्व कळले. पण आज माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की असं कुठलेच कृत्य करू नका ज्यामुळे आई वडिलांची मान खाली जाईल. ज्यांना वडील नसतात त्यांना त्यांची किंमत असते, पण ज्यांना आई वडील असूनसुद्धा त्यांनी मान खाली घालेलं असं कृत्य करतात त्यावेळी त्यांच्या जीवनपणात ते मरण पावतात. ज्यावेळी ते मृत्यू पावतात त्यावेळेपेक्षा पण जिवंत असताना आपल्या मुलांनी किंवा मुलींनी जे वाईट कृत्य केले त्यामुळे जास्त जीवनपण असतानाच मरून जातात. एवढेच बोलते. अहंकारी साहेब यांनी आमच्यामधला माणूस जागा केला, त्यांनी आईबाबांविषयी आम्हाला त्यांची यातना आम्हाला समजावून सांगितल्या व त्यांनी मी दादासाहेबांचे आभार मानते की त्यांच्यामुळे आज आमच्यातला माणूस जागा झाला व आम्हाला माय बाप काय असते ते समजलं. ते डोळ्यात असू होते नेमकी तुझी भावना काय झाली त्यावेळेस? मला बाबांविषयीचे माझे त्यांनी सांगितले ना जुने दिवस आठवा, मला ते जुने दिवस आठवले. आजकाल आम्हाला बाबांविषयी जास्तीचं संपर्क येत नाही कारण शाळा ट्युशन यामुळे वेळच भेटत नाही, परंतु आज माझे जुने दिवस आठवले. मी दादासाहेबांचे आभार मानते की आम्हाला त्यांच्यामुळे आमचे जुने दिवस आठवले व बाबांविषयी महत्त्व कळलं. वसंत अहंकारी साहेबांचा प्रबोधन झाला, व्याख्यान झाला, आज तुझ्या डोळ्यात असू आले होते, काय तुला वाटलं, काय भावना येते? मला असं वाटलं की त्यांच्यामुळे आम्हाला आमचा बाप काय हे समजलं. आई आपल्यासाठी आपल्या जन्मापासून ते मरेपर्यंत काय करत असते आणि त्यांचे आपल्यावरील प्रेम हे आम्हाला लक्षात आले. आणि त्यामुळेच मी म्हणते की जसा लक्ष्मीचा मुखडा तसा पप्पा मी तुमच्या जीवाचा तुकडा. आईवर तर सगळेच लिहितात पण बापावर कोणी नाही, आणि माझा बाप किती चांगला आहे हे कोणाला माहीत नाही. धन्यवाद. फाउंडेशन हा अरविंद पाटील यांनी राबवला आहे व वसंत हलकरे यांनी आम्हाला आईवडिलाविषयी खूप चांगल्या भावना निर्माण करून दिल्या. आमच्या आईवडिला
चा आम्ही कोटी कोटी धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला शिक्षणासाठी पुढे काहीतरी प्रोत्साहन दिले आहे व काहीतरी कर तू हे म्हणून आम्हाला भावना निर्माण करून दिली आहे. तू हे केल्याने होऊ शकतं हे आम्हाला सांगितले. तू काहीतरी एक होशील हे मला असं वाटतंय. तू करावंसं ही आमची इच्छा आहे. आणि आपण गरीब परिस्थिती असली तरी काय होईल, मी आहे तुझ्या पाठीशी हे आमच्या आईवडिलांनी आम्हाला सांगितले आहेत. तरी मी काही करून माझ्या आईवडिलाची मला स्वप्न पूर्ण करायचे आहेत. माझे आईवडील खूप कष्ट करतात व शेतात घाम घालून मला इथे पुढे पाठवतात. मला खूप खूप अभिमान वाटतो की माझे आईवडील माझ्यासाठी काहीतरी करण्याची मनात उत्सुकता प्रेरणा ठेवली आहे. ते मी त्यांचं ध्येय पूर्ण करेन ही मला अभिमान आहे. आणि वसंत हलकरांनी आम्हाला आईवडील समजावून दिले याच्याबद्दल मला खूप खूप आभार. अरविंद पाटील यांनी ह्या कार्यक्रम आयोजित केला यामुळे मला खूप आनंद वाटतो. यांनी असाच कार्यक्रम पुढे राबवावा हे असे मला वाटते. एबी न्यूज मराठीसाठी आमचे प्रतिनिधी अस्लम झारेकर.